पुदिना बघा आपला तयार झालाय, पण त्या वांग्याच्या झाडामुळे ना काय दिसतच नाही पुदिना. मला ऐकलं काय वाफ दिसते का बघा, मला दिसते. अजून तवा म्हातारा नाही झाला ना कुणाल, तवा नाही म्हातारा, आई तर म्हातारी झाली ना. हे बघा. हा हा तुम्हाला काय तुम्हाला आवडतं ना दोघांना? हा मला खूप आवडतं. वेळ कधीच एकसारखी नसते, कधी वेळ बदली होईल ना सांगू शकत नाही. जंगली का किती आली बघ ना. बरी आली बघ. वास वेगळाच येतो, बघितलं मी. काय होय ना, झेंडूची रोपं सगळी काढून टाकली. हा तिकडची खाली सगळीच काढून टाकते. वांग बघ, लक्षात आहे का? ते झाड पण जरा खालनं कटिंग कर ना वांग्याचं पानं, ते काटे देत ना. हे बघ केवढं मोठं झालं बापरे. पानांमध्ये दडलेलं काय माहिती तरी पडतंय. अजून काय तिथे आता पण मी बघितलं. आज ना थोडंसं आमचं सगळं चाललेलं आहे झाडांचं, कुठं कुठं काय काय आलेले आहेत ना रोपं. बघा इथे ना भरपूर आपोआप रुजलेले आहेत. आई आता मला बोलायला पण त्रास होतोय कारण जाम थंडी वाजते. जीभ माझी हे झाली. हे बघा झाडांना आता पाणी घातलं, नवीन नवीन वाफे घेऊन त्याला. ही बघा बालदी इथे, हे इथे भाके घालायचं टॅमॅटोला. इथे ना खूप असं हे झालेलं आहे. रोपं बघा ना भेंड्याची झेंडूची किती आली ती बघा इथे पण. त्यांना सांगते काढून ना हा. आणि पुदिना बघा आपला तयार झालाय, पण त्या वांग्याच्या झाडामुळे ना काय दिसतच नाही पुदिना. खालची पानं सगळी कटिंग कमी आपल्याला दिसेल. मग तर पुदिना ना काढायचं, तो पाणीपुरी करायचे. पण काय झालं माहिती का, थांबा तुम्हाला मी सांगते एक मिनिट. वांगी धरले झाली माती, समोरची माती एकदम सुकल्यावर झालेली म्हणून मी टाकलं. पाण्यात गेलो ना, हा हात गारठे पडले. सध्या आता कसे बालदीवर पाणी तर टाकायला पाहिजे, शिंपडा नवीन आहे ना ते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता बोलताना पण अडखळायला होते, थंड एकदम आणि हातपाय साफ एकदम बर्फासारखे गार झालेत, इतकं गार वाटते आज. तर रोपं तुम्हाला सांगते इथे ना भरपूर अशी रोपं आपोआप रुजलेली आहेत. तर वांग्याचं झाड आहे ना त्यांनी सगळं ते झाकून गेलेलं आहे. पुदिना ना आपला छान असं तयार झालेला आहे, पण त्या वांग्याच्या झाडामुळे काही दिसतच नाही आहे. त्यानं म्हणून ते कटिंग सगळं चाललेलं आहे. पाणीपुरी करायची होती कुणाला, पाणीपुरी मी आणायला पण सांगितली होती. पुऱ्या बघा असतात ना त्या, पण इथे मार्केटमध्ये पुऱ्या नाही भेटल्या, त्याच्यामुळे मग राहून गेलं. मग म्हटलं बघते जर का तयार झालं छान चटणी वगैरे बनवायला ना होईल, त्याच्यामुळे आता जरा निरीक्षण चाललं आहे. आणि छोटी छोटी रोपं झेंडूची आलेली आहेत, भरपूर रुजलेत. पण ही जी जागा आहे ना आमची, हे बघा हे बेसिनचं पाणी दिसतं का मागे बघा पाईप आहे, त्याच्यामुळे बियाणे वगैरे येतं ना तर डायरेक्ट काय काय असं रुजतं येते. पण बरं पडतं ते. ही टॅमॅटोची रोपं बघा इथे लावलेली आहेत ना मागच्या टायमाला बघा, ती बघा इथे ती सगळी आपण आपोआप रुजलेली रोपं आहेत ती. तर ती पण जर का दिसली तर आता काढून मग इथे लावून घेणार. मग आता नाही, संध्याकाळी, कारण दिवसभर आहे ना ऊन भरपूर असतं. आणि ते वांग्याचं झाड पण एवढं झालं आहे बापरे, नुसती पटापट पटापट त्याची वाढ होत चाललेली आहे. आणि तोंडातून बघा माझ्या वाफ येते. बघा दिसते का तुम्हाला, ऐकलं काय वाफ दिसते का बघा, मला दिसते. दिसते ना, दिसते ना, भरपूर येते ना. पूर्ण वातावरण बघा किती छान वाटतं. एकदम असं वाटतं काश्मीरमध्ये बसलेलं आहे, हिल स्टेशनला. तळाची सगळी जाऊ द्या पानं, म्हणजे ते बघा वांगी किती आतल्या आता वांगी धरलेली आहेत आणि आम्हालाच माहिती नाही. ह्या साईडला पण आहे, हे छोटं आहे ना ते, राहू दे भरीत करायला. भरपूर बापरे रोपं झालेली आहेत. आणि केळीची पानं पण ही ना काय काय ना अशी हे झाले, सुकल्यासारखे झालेत, म्हणजे फाटतात ना तसे, त्याच्यामुळे ती पण जरा कटिंग करून घेतो म्हणजे बरं पडेल. कुठलं असं धरू दे
चला आज गार्डनचं भरपूर काम आहे आपलं, ते करूया. आज कुणाला की नाही सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही सकाळी सकाळी हे काम हातात घेतलं आहे. बाकी सगळं तसंच पडलेलं आहे. म्हटलं होईल, सकाळी सकाळी जरा बरं वाटतं ना असं फिरल्यावरती. त्याच्यामुळे त्याच्या क्लासेसमध्ये ना एक्झाम आहेत दुसऱ्या मुलांची, म्हणून त्याला सुट्टी आहे. काल पण होती सुट्टी आणि आज पण. ठीक आहे, मग चला आपलं बाकीचं करून घेऊया. इथे जरा पाणी मारून घेते. झेंडूच्या रोपाने सगळी जागा व्यापलं. 1 मिनिट जरा बादला, सगळी रोपं काढली. हा बघा पुदिना तुम्हाला मी दाखवते. हा बघा, हा काय पुदिना 4 कांड्या लावल्या होत्या, पण मस्त असं झालंय बघा. इथे आहे, इथे आहे आणि इथे पुढे पण आहे. त्या आतल्या साईडला तिथे आहे. छान तयार झालं हो. पाणीपुरी झाली असती, पण काय करणार, पुऱ्या नाही. सगळं साहित्य आहे घरामध्ये, फक्त पुऱ्यांचं जरा अडचण झाले. बघू आता कधी मिळते खायला पाणीपुरी. मस्त वाटतं. हे बघ खाली पडले वेली बघ. हां इथं जाऊ ना वर तारेवरती. वेली पण आपोआप रुजल्यात चवळीच्या. ही का सुकल्यासारखी झाली. काहीतरी बनव नाश्ता. चांगली थंडवलेली आहे. जाम बापरे, हातपायमध्ये गारटले बघा. आज वेगळंच आहे ना, पण कोणी सांगितलं आज थंडी खूप आहे. एकाएकीच थंडी पडली. परत सकाळी सकाळी पाण्यामध्ये गेली त्याच्यामुळे एकदम गारठ्याला झालं. तुला कोणी सांगितलं? मी मगाशी गात तिकडे ती रोपं काढली तर माझे हात थंड पडले. मी लगेच येऊन चुलीवर उभा राहिलो बरोबर. नाही पण ती माती सुकलेली बघितली ना, म्हणून म्हटलं आज टाकायला पाहिजे, म्हणून गेली टाकायला. अरे ऊन काल कडक होतं, आज परत गारठ पडले. आज परत होत असं. आणि थोडीशी जागा बघा चेंज केलंय. हे सामान बघा इथे ठेवलंय. एक तर सगळं हे काल ना संध्याकाळी केलं बघा आम्ही. इकडे ती घाण होत होती ना. हा किती खूप अडचण सामानाची ना. आता थोडंसं केलंय वेळ, कसं बघूया आता कसं परत हे बघ काल चेंज करत चेंज करत. काल ती आग लागलेली बघ. कसं आहे बघ, कधी घाण इथे सर्व आले उडून सगळी. वणवा 2 दिवस झाले ना सारखं. वणवा म्हणजे आपोआप काळी टाकली जाते पेटवण्यासाठी. नशीब संध्याकाळची लावतात मग बरं आहे, दिवसा सगळं हे होऊन जाईल. जंगल पेटलं सगळं. बरं लाकडाने जायचं आहे ना. जायचं. मी आंघोळीला जातो, पाणी तापलं इथं पटकन. आंघोळीशिवाय बाहेर नाही पडायला. काय बोलते? काय बनवतेस ते? सुकाट भाकरी, सुकटी आमच्या आवडीचा नाश्ता बनवते. तुम्हा दोघांना सुकटी खायचे. सुकटी आज ना मी सुकी मच्छी असते ना बघितलं कालवण बनवते. रेसिपी तुम्हाला मी दाखवते पटापट. सगळ्यात आधी ना भाकऱ्या करून घेते. बरं वाटलं पण जरा चुलीजवळ माहितीये. गार आहे, अजून गार आहे वातावरण. मग आता जरा इथे बसली म्हणून बरं झालं. हातपाय एकदम मस्त असे गरम झाले. अजून गारठा आहे ना थंडी वाजत कुणाल. हा त्याला थंडी नाही वाटत. तो बर्फ छातीत वाट बघतोय कधी बनतंय. कुणालच्या आवडीचं आहे, कुणाला खूप आवडतं म्हणून तो बसलाय चुलीजवळ. सगळी तयारी मला त्यानेच करून दिला. हा अजून तवा म्हातारा नाही झाला ना कुणाल. तवा नाही म्हातारा, आई तर म्हातारी झाली ना. 25 तर जास्त झाले. जेवढे आमच्या लग्नाला झाले ना तेवढे तर तव्याला वर्ष झालेली आहेत. असू दे माझा वेळा वाकडा तवा. वाकडाच झालाय. वेळा वाकडा काय वाकडाच झालाय. मायासारखा वाकडा झालाय आईसारखा. डिझायनिंग झालाय तो मधून मातीचा नाही तुटायला. मातीचे तवी विकायला असतात आता तिकडे मुंबईला. ते मग राजस्थान केमिकलचे असतात माहिती आहे आम्हाला. आम्ही घेतला. बघूया सुटेल तेव्हा बघूया. मग तेव्हा जाऊन घेऊन ये बाजारात. तर भाऊ तू काय बसला? तर आपण झाडांना पाणी करून घेऊया तिकडे. तुम्हाला मी झटपट रेसिपी दाखवते. हे सर्व बघा मसाले घेतलेत. ही आपली सुकी मच्छी, त्यात बटाटा टाकलाय. बग्गी बघा ना, बग्गी ती मच्छी आहे. ही आपली सुकलेली कैरी घेतलेली आहे म्हणजे उसरी. कांदा फोडणीसाठी कोथिंबीर आणि ह्यात आहे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप.
तर हे मी काल ना बनवून घेतलं होतं, त्याच्यामुळे ताजंच वाटप आहे. कांदा खोबरं चांगलं भाजून घ्यायचं, लसूण टाकायचे, आलं टाकायचं आणि मिक्सरला वाटायचं. आता ह्याच्यामध्ये टाकलं मी तेल. आता हे तेल बघा चांगलं गरम झालं आहे, आपण पटकन फोडणी देऊन घेऊया. झालं आहे मस्त अशी कांद्याची फोडणी द्यायची. कांद्याच्या फोडणीने ना ही सुकी मच्छी असते ना एक वेगळी टेस्ट येते. लसूण अजिबात नाही टाकायची. कांद्याला चांगला असा लालसर करून घेऊया आपण. कांदा चांगला आता लाल झाला आहे. आता त्यात मस्त असा लाल भडक हा आपला मसाला टाकूया, तिखट मसाला. थोडंसं तिखट जरा जास्त लागते, कारण तिखट बघा किती छान लागतं. आता थोडीशी हळद टाकूया. जसं तेलामध्ये तुम्ही टाकलात ना लाल मसाला की आपल्या भाजीला किंवा रशाला असा छान रंग येतो. पण आग मात्र कमी ठेवायची आहे, मसाला हा जळून नाही द्यायचा, नाहीतर मग सगळा काळा पडून जाणार. आता हे झालं तर लगेच ही मच्छी आहे ना ती सगळी धुवून घ्यायची आणि टाकायची. त्यात मी 2 बटाटे पण टाकलेत. बटाटे खूप छान लागतात. आता ही चांगलीशी मिक्स करून घेऊया आपण. लाल मसाला ना सगळा त्या बटाट्याला आणि मच्छीला लागला पाहिजे. आता ही आपली उसळी टाकते. उसळी असेल तर अजून टेस्ट लागते कोकमपेक्षा. हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप. आता हे जरा चांगलं 1 मिनटं असं परतून घेते चांगलं. ही कोथिंबीर टाकते. आता आपण त्यात टाकूया पाणी. मला वाटतं अजून पाणी लागेल, थोडंसं टाकते मी आता. एकदम पातळ नाही करणार, थोडंसं पातळ आणि थोडंसं घट्ट असं ठेवणार आहे. त्यात आता मी टाकते मीठ. आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अशी छानपैकी आता उकळी येऊ दे. तर हे बघा आपल्या कालवणाला आता उकळी येत चालले. त्याच्यावर मी आता झाकण ठेवते. आता बटाटा शिजेपर्यंत ना आपलं कालवण ना शिजून जाईल. एक 5-7 मिनटं लागतील. आपलं कालवण बघा शिजतंय ना, तोपर्यंत सगळं मी आवरलं पसारा सगळा. आणि समोर दोघंजणं बघा झाडांना पाणी घालून घेतात. कारण आता कसं कडाक्याचं ऊन पडतं ना, त्याच्यामुळे दिवसभर मग झाडं ना अशी कोमेजल्यासारखी वाटतात. म्हणून संध्याकाळचं आता पाणी न घालता सकाळच्या वेळेसच पाणी घालून घेतो, त्याच्यामुळे बरं पडतं. मग त्यांना पण ताकद हवी ना झाडांना. आता एक 5 ते 7 मिनिटानंतर खोलून बघते मी. मध्ये मी एकदा खोलून पण बघितलं होतं, म्हणजे पाणी वगैरे आहे की नाही ते. हे बघा, हा सुगंध पुऱ्या घरभर बाहेर सगळीकडे असा सुगंध पसरला आहे. हे बघा हे आपलं तयार झालं आहे. आता हे मी उतरवून घेते. तर ह्याच्या जोडीला खाण्यासाठी कांदा घेतला आहे. त्यात मी आता हा लिंबू पिळते. मस्त असा सुक्या मच्छीबरोबर असा कांदा असे ना लिंबू टाकलेला खूप छान लागतो चवीला. आणि त्यात थोडंसं वरून मीठ टाकायचं नावाला. थोडंसं मीठ आणि फक्त असं हलवून घ्यायचं. झालं आपलं खायला तयार. हे आता आपण कालवण घेऊया वाढून. हे बघा कसं मस्त. ह्या मातीच्या भांड्याचं एक वैशिष्ट्य आहे की ह्यात ना आपण कोणता पण पदार्थ शिजवला ना का उशिरापर्यंत तो गरम राहतो. असं मस्त आपलं कालवण. आणि बटाटा आहे ना त्याच्यामुळे अजूनच चव लागते. त्या जोडीला कैरीची उसळी. हा असा आपला आजचा नाश्ता आहे. ही आहे तांदळाची भाकरी, कालवण आणि हा आपला कांदा. आणि इथे दोघांनी बघा नाश्ता करायला घेतलेला आहे. कुणालच्या बाबांना चुलीच्या धुरामुळे नाकात जरा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यांनी बनवलं आहे ऑमलेट. कारण खातात पण असं जास्त असं आवडत नाही, त्याच्यामुळे जोडीला असा अंड्याचा ऑमलेट केलेला आहे. काय वाटतं कसं झालं कुणाल? चांगलं आहे, मस्त आहे असं नाही बोलणार, चांगलं आहे, चांगलं आहे. मस्त आहे. तुम्हाला काय तुम्हाला आवडतं का दोघांना? हां मला खूप आवडतं. पण चांगलं वाटतं ना हे असं सकाळी सकाळी कधीतरी भाकरी आणि असं सुकटीचं कालवण पाहिजे. चांगलं वाटतं खायला असं. आता गावचा नाश्ता आहे. आपण काय नेहमी नाही करत ना. आपण मुंबईकर, आपल्याला नाही ते. नाही आम्ही नॉनव्हेज पण असं पण आपण कमीच खातो ना, जास्त असं नाही खात. असं भाज्या आमच्याकडे भरपूर आवडतात. भाज्या, पालेभाज्या, कडधान्य हे असं सगळं जास्त चालतं आमच्याकडे. मच्छी पण बनते पण जरा कमी प्रमाणात बनते.
त्याच्यामुळे रेसिपी बघा तुमच्याशी काय जास्त असं शेअर केला जात नाही, पण आता विचार केलेला आहे करायच्यात. आता अधूनमधून आहे ना करूया ना तेव्हा शेअर करेन तुमच्याशी. आणि इथे आपला जॅक पण आलेला आहे बघा नाश्ता करायला, पण त्याला भाकरी फारशा आवडत नाही. त्याला चपाती हवी नाही तर भात हवा. पण आता आपल्याला काही ऑप्शन नाही म्हणून मग दिलं त्याला भाकरी आणि सुकटीचं ते कालवण आहे ना ते मिक्स करून घातलं आहे. बघू आता खातोय का. खातो तर खरं खाईल. चाललो आहे आता रानात लाकडं काढायला. आता ऊन कमी आहे तर म्हटलं पटकन थोडीशी तरी काढूया. फोन नाही घेतला मग कोणाचा फोन आला तर कुणाला फोन घ्या, बाबाचा वाजला तर. आता खोप बांधायचे पण आता कशी बांधायची काय ते आता एक नवीन शिकायला लागणार आहे आम्हाला. पावसासाठी लाकडं पण जमा करून ठेवावी लागतील. तर बघू आता कुठलीही. हां तर आज आता लांब नाही जाणार आहे बघा. ह्या साईडला नाही ते सर्व सुकी सुकी लाकडं पडलेली आहेत. काल आम्ही बघून आलो त्याच्यामुळे इकडची जवळपासचीच काढायचेत. तर आज कुणाला घरी आहे म्हणून बरं पडलं, म्हणजे त्याचं लक्ष राहील घरामध्ये. एक गोणी घेते 1 मिनटं. शेण पण भेटेल ना पडलेलं. आली आहे गोणीमध्ये शेण भरूया ना मग आतमध्ये गोणी फेकता येईल आपल्याला. आली हाय सुकी लाकडं. हे बघा इथे भरपूर आहेत सुकी लाकडं पडलेली. आणि हे बघा हा आपला आडा आहे आणि ह्याच्या इथे जवळच आपण आलेलो आहोत. तर चला सगळं आता पटापट काढून घेते जितकं जमेल तितकं. शेण बघ इथे पडलं आहे बघा. शेणच पडले ना ते पण उचलून घेते फटाफट. हे बघा इथे सुकं काय आहे काय आहे. हां मग तोडा मग ते तोडून घेऊया आताच. चला हे तोडून घेतो मग तुम्हाला सगळं झाल्यानंतर दाखवते मी. हे आंब्याचं झाड वाटतं बा हे समोर आहे ते. आंबा आहे ना धरलाय. कोणाचं आहे तो आपलाच आहे. ना तर लाकडं बघा काढली आणि तिकडे आपल्या आड्याजवळ नेऊन ठेवलेत. आणि ही बघा ही गोणी आहे ना जवळजवळ अर्धा गोणी शेण मिळाले एकदम सुकं सडसडीत. हे आपल्याला ना झाडांमध्ये उपयोगी पडणार. आता हे गोणीमध्ये भरून ठेवणार. जमिनीवर ठेवलं ना आता वाळवी लागते असं मला कमेंट आल्या होत्या. त्याच्यामुळे मग आज आहे ना गोणी घेऊन आली. आणि अजून भरपूर लाकडं आहेत. आता म्हटलं रोज थोडं थोडं करून जमा करून ठेवणार, कारण पावसापर्यंत आपल्याला लागणार लाकडं. नंतर पुढे बघू मग कशा पद्धतीने खोप वगैरे घालायची ती. म्हणजे अजून काय आपल्याला माहिती नाही आहे पण करूया. कुणाला तेव्हा बोलतात करूया म्हणून. तर कुणालचा की नाही अभ्यास होता ना म्हणून मग त्याला आम्ही आणलं नाही. त्याला म्हटलं तू अभ्यास कर आणि घरात पण म्हटलं लक्ष ठेव म्हणून मग आम्ही दोघंच जण आलो मग. आणि आता सगळं घरी जाऊन माझं आवरायचं आहे. म्हणजे माझा बघा अवतार आहे ते सगळं करायचं आहे. आणि जेवण काय आता सकाळी बनवून त्याच्यामुळे आहे तर जेवणाचं वगैरे एवढं काही मोठं काम नाही आहे, ते होऊन जाईल. तर गेल्या वर्षी आपण बघा इथेच येऊन बसायचो ना. लाकडं घ्यायला ना आपण इकडे यायचो गेल्या वर्षी. आपलं तेव्हा घर बीर नव्हतं तेव्हा बघ. घर नव्हतं तेव्हा तिकडे इथे इकडनंच लाकडं न्यायचो. हां मग अशी मी शेण जमा करत होती ना तिकडे त्या साईडला गेली होती. म्हणजे काल बघा आम्ही गेलो होतो ना त्याच रस्त्याला मी गेली होती शेण जमा करायला. आणि कुणालचे बाबा इथे ना लाकडं तोडत होते. तर म्हणजे सगळं कशा जुन्या गोष्टी सगळ्या आठवल्या मला की गेल्या वर्षी इथेच आपण यायचो लाकडं वगैरे जमा करायला. ते कसं लांब पडायचं ना त्याच्यामुळे गाडी घेऊन मग आम्ही यायचो आणि सर्व लाकडं भरून गाडीत घेऊन जायचो. मग तर ती गेल्या वर्षीची लाकडं आपली अजून जशी तशीच आहेत. वरती आपल्या जुन्या घरामध्ये ठेवलेले आहेत माज बनून. तर ती आता म्हटलं सध्या राहू दे तिथे. नंतर म्हटलं बघू जर का गरज पडली तर आणता येतील, नाहीतर म्हटलं तिथेच राहू दे. त्याच्यामुळे आता ही जवळपासची आहेत ना तेवढी आम्ही जमा करून ठेवतो. तर आठवण म्हणजे कसं जुन्या गोष्टी अशा आठवतात. गेल्या वर्षी आमची हालत खूप खराब होती ना त्या टायमाला. नवीन काय माहिती नव्हती आणि नाही ते दिवसच वेगळे होते. म्हणजे ते दिवस आणि हे आजचे दिवस म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. वेळ कधीच एकसारखी नसते. कधी वेळ बदली होईल ना सांगू शकत नाही. त्याच्यामुळे जे आहे ते स्वीकारायचं आणि पुढे जायचं या पद्धतीने आम्ही आमचं जीवन जगतोय. पण चांगलं वाटलं मग अशी असं आठवलं ना तर म्हणजे असं वाईट पण थोडंसं वाटलं पण ठीक आहे म्हटलं ते सोडून द्यायचं जुनं आणि पुढे जायचं. चांगल्या गोष्टी घडत असतात आयुष्यामध्ये आणि असंच झालेलं आहे आमचं पण. सगळं आता व्यवस्थित होत चाललेलं आहे. चला आता निघूया का. तर चला मित्रमैत्रिणींनो आता आजच्या व्हिडिओची एंडिंग मी इथेच करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी आजची कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.